बोटाच्या एका स्पर्शाने संबंध जगातील घडामोडी व दिग्गजांच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्ह हे ॲप डाउनलोड करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, देगलूर विधानसभेचे विद्यमान आमदार माझे मित्र आदरणीय रावसाहेबजी अंतापूरकर साहेब यांचं दुर्दैवी अंत झालेलं आहे आणि ही दुर्दैवानं ही पोटनिवडणूक ह्या ठिकाणी लागत आहे. या ठिकाणी शिवसेना आणि काँग्रेस ही स्वतंत्र विधानसभेची निवडणूक लढवली आणि भविष्यामध्ये सुद्धा स्वतंत्र निवडणुका होती, पण ही दुर्दैवानं ही निवडणूक लागलेली आहे. ही महाविकास आघाडीची जागा आहे. मी माझी उमेदवारी शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे मी माझी उमेदवारी मागणार आहे. बा, मला इथं उमेदवारी पक्षानं द्यावी जसं पालघर लोकसभेमध्ये घडलं होतं त्याच धर्तीवरती ह्या ठिकाणी सुद्धा शिवसेनेने ही जागा आपल्याकडे घ्यावी आणि इथून मला उमेदवारी द्यावी अशी मागणी मी माझ्या पक्षाकडे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबाकडे मी ही मागणी करणार आहे. जर नाही झालं तर आपण कालचा पंढरपूरच्या पोटनिवडणुकीचा निकाल आपण बघितला, म्हणजे आश्चर्यकारक निकाल त्या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे. पंढरपूरची पुनरावृत्ती देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये होणी ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. मी पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे, मी पक्षाच्या आदेशाला बांधील राहणार आहे, पण ती पुनरावृत्ती ह्या ठिकाणी होऊन ही माझी सदिच्छा आहे. महाविकास आघाडीचा जर इथं विजय प्राप्त करायचा असेल तर महाविकास आघाडीकडून ही जागा सेनेला द्यावी आणि सेनेकडून मला निश्चित रूपाने उमेदवारी ह्या ठिकाणी मिळावी. मी ह्या कालखंडामध्ये मी मुंबईत गेलो नाही, मी कुठल्याही नेत्यांशी संपर्क साधलेला नाही किंवा मला भाजपकडून कुठल्याही नेत्यांनी माझ्या फोन करून माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी झालेला नाही. माझी एकच भूमिका आहे की पंढरपूर ह्या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये देगलूरमध्ये पंढरपूरची पुनरावृत्ती ह्या ठिकाणी होईल ही माझी महाविकास आघाडीच्या नेत्यांना विनंती आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन